दिवसाची सुरुवात सुगंधाने झाली. चल आता कामाला जाऊ. हो ते काम आपलं इम्पॉर्टंट आहे. चल. Look at that cat. Wow. She's so cute. बिचारू रस्त्यावर फिरते. आपण तिला पेट खेळ मध्ये देऊया. गुड सजेशन. पेट खेळ नाही तर रस्त्यावरचे बोके तिला पेट खावतील. चल जाऊया. मेल्या किती वेळा देवाच्या पाया पडत होतं. आपण जिथे चाललो ना तर काम झाला पाहिजे म्हणून तर देवाच्या पाया पडत होते ना. मेल्या कर्मा महत्वाची रे. काय झाला? तबक मांजर आडवा गेला. अरे काय नाही होणार. कर्मा महत्वाची. हे सगळं अंधश्रद्धा असत. चल जाऊया. $2? 2 नाही रे, $1 आहे. अरे पण त्याची किंमत $2 आहे. 2 पण ना. हाय बघ, आपण कॅटची मदत केली म्हणून गॉड आपल्याला ब्लेस केला. हो, गॉड आपल्याला वाटेवर हेल्प करतोय. याचा आपण आता खाऊया. चल. भावाशी माका पैसे सापडले. खय हाय रस्त्यावर. अरे मेल्या, रस्त्यावर लोक कधी पैसे टाकतात माहितीयेत काय? त्यांच्याकडे जास्त झाले की ना. नाही, त्यांचे दिवस कमी झाले की. टाक मेल्या. साला सकाळीचा मांजर आडवा गेला ना तेव्हापासून दिवसात किलोच लागलो. चल. गॉडने आपल्याला प्लेस केलं, आपल्याला कॉइन दिलं कारण आपण कॅटची मदत केली. कॅटला हेल्प केली. हो. काय झालं? पैशा पायाखाली काहीतरी आलंय. चंगोठी. नॉनसेन्स. लेमन मोठा आहे तुझं देवा. बघितलं, आपण कॅटला मदत केली, देवाने आपल्याला कॉइन दिलं, लेमन दिलं. गॉड आपल्याला ब्लेस करतोय. गॉड ब्लेस. आता दिलंस. आजचा दिवस सहज अकर्माशी गेलो. आधी त्या मांजर आडवा गेला, मग ते चिल्लर काय नाही म्हणत होतं तरी चिल्लर हातात घेतलं. अरे काय नाही होत रे. कायला? पायाखाली काहीतरी हिला रे. शी चंगोटी. मला त्या नाही. हा खाली बघ. काय? रावल्या, आता जर तुझ्यामुळे माका काय झाला नाही झाला. Gravitational. I hear the monsters shout and I like it